नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्रीय प्रवाह या संकल्पनेचा अभ्यास करायचा आहे. उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह किंवा चक्रीय प्रवाह हा अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रातील उत्पन्न एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे असं फिरत असतं. तर हे उत्पन्न कशा पद्धतीने अर्थव्यवस्थेत एकमेकांकडे फिरते याच्याविषयीचा शास्त्रज्ञांनी अभ्यास केला आणि उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह स्पष्ट केलेला आहे. हा चक्राकार प्रवाह स्पष्ट करण्यासाठी सुरुवातीला अर्थव्यवस्थेचे दोन गटात विभागणी केली जाते. पहिला गट आहे कुटुंब संस्थेचा, की अर्थव्यवस्थेत कुटुंब संस्था असतात आणि ह्या कुटुंब संस्थांकडे उत्पादनाच्या घटकांची मालकी असते असं गृहीत धरलेलं आहे. म्हणजेच उत्पादनाचे घटक आपण पाठीमागे अभ्यासलेलेच आहेत, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक, हे सगळे घटक ह्या कुटुंब संस्थांकडे असतात असं या ठिकाणी गृहीत धरून कुटुंब संस्था अर्थव्यवस्थेत आहे असं अर्थशास्त्रज्ञांनी विचारात घेतले. आणि दुसरी संस्था असते उत्पादन संस्था, जी वस्तू आणि सेवांची निर्मिती करते, तयार करते आणि ती तयार केलेल्या वस्तू आणि सेवा कुटुंब संस्थांना विकून आपला नफा मिळवत असते. अशी दोन गटामध्ये अर्थव्यवस्था विभागली जाते. अर्थव्यवस्थेत अशा दोन संस्था कार्यरत आहेत हे विचारात घेऊन पहिला उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह स्पष्ट केलेला आहे. उत्पन्नाच्या चक्राकार प्रवाहाचे असे दोन तीन घटक किंवा दोन तीन प्रकार सांगितलेले आहेत, की ज्याच्यामध्ये अर्थव्यवस्था वेगवेगळ्या गटांमध्ये विभागून उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह स्पष्ट केला जातो. आत्ताच्या आपल्या 12वीच्या सिलेबसमध्ये फक्त पहिल्या घटकाचा विचार केला आणि ह्या उत्पन्नाच्या चक्राकार प्रवाहाचं आपल्याला जी माहिती दिली याच्यात उत्पादन संस्था आणि कुटुंब संस्था अशा दोन संस्था अर्थव्यवस्थेत आहेत हे विचार करून उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह स्पष्ट केलेला आहे. तर चला पाहूया आपण ह्या कुटुंब संस्था आणि उत्पादन संस्था ह्या दोघांमध्ये उत्पन्न कसं फिरतं, एकाचं उत्पन्न दुसऱ्याकडे कसं जातं, दुसऱ्याचं उत्पन्न पहिल्या घटकाकडे कसं येतं याच्याविषयीचा हा चक्राकार प्रवाह ह्या ठिकाणी अभ्यासायचा आहे. तर पहा, कुटुंब संस्थांना आपलं कुटुंब चालवण्यासाठी वस्तू आणि सेवांची गरज असते. ह्या ज्या वस्तू आणि सेवा आहेत ह्या तयार करण्याचं काम असतं उत्पादन संस्थांचं. म्हणून कुटुंब संस्था वस्तू आणि सेवा ह्या उत्पादन संस्थेकडून विकत घेतात, वस्तू आणतात. आता ह्या वस्तू जेव्हा कुटुंब संस्था उत्पादन संस्थेकडून विकत घेते तेव्हा ह्या वस्तूंच्या बदल्यात त्यांना आपले पैसे, आपले उत्पन्न कुटुंब संस्थांना द्यावं लागतं. म्हणजे वस्तू आणि सेवा कुटुंब उत्पादन संस्थेकडून कुटुंबाकडे आल्या, वस्तू आता कुटुंबाकडे आल्या आणि त्या वस्तूंच्या बदल्यात कुटुंब संस्थेने आपलं उत्पन्न उत्पादन संस्थेला दिलं. अशा वेळेस पैसा कुटुंब संस्थेकडून गेला कुठं, उत्पादन संस्थांकडं. आता उत्पन्न संस्थांकडं पैसे आलेले आहेत, तर हे पैसे कुटुंब संस्थेकडे पुन्हा कसे जातील, कसे जातात याच्याविषयीची माहिती ह्या चक्राकार प्रवाहात सांगितली. तर पहा, उत्पादन संस्थांना आता आपल्या वस्तू विकल्यामुळे पैसे मिळाले आणि आपल्याजवळच्या वस्तू पण संपल्या. अशा वेळेस पुन्हा कुटुंब संस्थांना वस्तू देण्यासाठी उत्पादन संस्थांना नवीन वस्तू बनवावी लागते. ह्या वस्तू बनवण्यासाठी उत्पादनाचे चार घटक वापरावे लागतात, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक. पण हे भूमी, श्रम, भांडवल, संयोजक हे घटक त्याचे मालक असतात कुटुंब संस्था. हे सगळे घटक जर कुटुंब संस्थांकडे असतील तर ह्या कुटुंब संस्थांकडून उत्पादन संस्था भूमी, श्रम, भांडवल, संयोजक विकत घेतात, त्यांना कामावरती घेतात आणि त्यांना कामावरती घेतल्याबद्दल ह्या चारही घटकांचे मोबदले, म्हणजे खंड, वेतन, व्याज, नफा, हे जे त्यांचे मोबदले आहेत हे पुन्हा उत्पादन संस्थेकडून कुटुंब संस्थांना द्यावे लागतात. म्हणजे उत्पादन संस्थेला मिळालेला वस्तू आणि सेवांच्या बदल्यातला पैसा पुन्हा खंड, वेतन, व्याज, नफा याच्या माध्यमातून कुटुंब संस्थांना पुन्हा रिटर्न मिळतो. अशा पद्धतीने
कुटुंब संस्थांकडचं उत्पन्न वस्तू आणि सेवांमुळे उत्पादन संस्थेकडे जातं आणि उत्पादन संस्थेकडे आलेला पैसा भूमिश्रम भांडवल संयोजक ह्या घटकांना कामावर घेतल्यामुळे पुन्हा कुटुंब संस्थेकडे जातो आणि अशा पद्धतीने अर्थव्यवस्थेत पैसा चक्राकार प्रवाहाने एकाकडून दुसऱ्याकडून पुन्हा दुसऱ्याकडून पहिल्याकडं असं फिरतो आहे. असं उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. यासाठी काही परिस्थिती आपल्याला गृहीत धरलेली पाहायला मिळेल. म्हणजे अर्थव्यवस्थेत फक्त दोनच क्षेत्रे आहेत, एक म्हणजे कुटुंब संस्था आणि दुसरी म्हणजे उत्पादन संस्था, असा विचार केला आहे म्हणून हा प्रभाव आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता आला. याच्यात जर तुम्ही जाऊन पुढे जाऊन म्हणालात की वेगळे पण क्षेत्रे असतात, म्हणजे शासनाचं एक क्षेत्र आहे त्याचा विचार नाही केला, मग असं क्षेत्राचा विचार या ठिकाणी विचारात घेतला नाही. हा चक्राकार प्रवाह स्पष्ट करताना दोनच क्षेत्रे गृहीत धरलेली आहेत. त्यानंतर उत्पादन घटकांची मालकी कुटुंब संस्थेकडे आणि उत्पादन संस्था फक्त उत्पादन करतात असं गृहीत धरलं आहे. काही वेळेस उत्पादन संस्थांकडे पण भूमी श्रम भांडवल याच्यापैकी काही भाग असू शकतो, पण इथं तो विचारात घेतलेला नाही. इथं उत्पादन घटकांची मालकी संस्थे कुटुंब संस्थेकडे आणि उत्पादन संस्था फक्त उत्पादन करतात असं गृहीत धरलं आहे. तसेच या प्रक्रियेत कुटुंब संस्था आपले सगळे उत्पन्न खर्च करतात आणि उत्पादन संस्था देखील आपले उत्पन्न खर्च करतात असं गृहीत धरलं आहे. जर कुटुंब संस्थेने काही बचत केली तर सगळा पैसा उत्पादन संस्थेकडे जाणार नाही आणि उत्पादन संस्थेचा पैसा कुटुंबाकडे येणार नाही, म्हणून सर्व उत्पन्न खर्च होते. मानवी गरजा न संपणारे असल्यामुळे उत्पादनाची प्रक्रिया उत्पादन संस्थेला सतत चालू ठेवावी लागते, उत्पादन संस्था बंद होत नाही. अशा पद्धतीचे काही गृहितके डोळेसमोर ठेवून उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह स्पष्ट केला जातो. परीक्षेमध्ये तुम्हाला हे जे सर्कल आपण या ठिकाणी ड्रॉ केलेलं आहे ते व्यवस्थित तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल आणि त्याच्या आधारे स्पष्टीकरण करून हे गृहितकं लिहावी लागतील.